चॅनलला सबस्क्राइब करायचं आहे आणि सबस्क्राइब केल्यावरती बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे। म्हणजे काय होईल की जेव्हा पण नवीन रेसिपी एखादी अपलोड होते तेव्हा तुम्हाला पटकन नोटिफिकेशन मिळणार आहे। नमस्कार, मी अर्चना आरते रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करीत आहे। पालक म्हटला की लहान मुलांना आवडत नाही, पण मोठ्यांना नाही आवडत, मलाही नाही आवडत। पण तोच पालक जर तुम्ही बारीक चिरून डाळीत घातला तर खूप छान लागतो। तर आज मी तुम्हाला दाखवते पालक डाळ। आपण सुरुवात करूया। आधी आपण तेल गरम करून घेऊया। आपण इथे घेतोय 2 टेबलस्पून तेल। छान गरम होऊन द्यायचे, आपल्याला फोडणी द्यायची आहे। तेल तापलेलं आहे, आपण यात घालूया अर्धा चमचा हिंग, 1 चमचा राई, 1 चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं 10 ते 12, आलं लसूण आपण इकडे ठेचून घेतलेले 1 टीस्पून, पाव चमचा हळदी पावडर आणि आवडीची कोथिंबीर। आता आपण यात घालूया 1 उभा चिरलेला कांदा आणि 1 उभा चिरलेला टोमॅटो। छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कांदा आणि टोमॅटो मऊ होऊन द्यायचे। त्यासाठी आपण 5 मिनिटाची वाट बघायची। कांदा आणि टोमॅटो मऊ झालेले आहे, आपण यात घालूया चवीप्रमाणे मीठ, त्यानंतर 1 चमचा धणा पावडर आणि 1 टेबलस्पून मिक्स मसाला म्हणजे साठवणीतला मसाला। यात घालूया अर्धी जोडी पालक बारीक चिरलेली। आपण पालक घेतलेला इकडे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अख्खी जोडी घातली तरीही चालणार आहे। आणि इथे आपण डाळ शिजवून घेतलेली आहे। नॉर्मल जी तुरीची डाळ तुम्ही वरण बनवतात ते वरण करून घेतले, फक्त यात मीठ घातलेलं नाहीये, हळद आणि हिंग घालून डाळ शिजवून घेतलेली आहे। आता आपण ती यात घालूया। यात थोडंसं पाणी घालूया आणि आता हे छानपैकी मिक्स करूया। आणि ही अगदी पातळ नाही करायची आहे, थोडी जाडच ठेवायची आहे। आता याला छानपैकी उकळी होऊन द्यायची आहे, त्यामुळे 5 मिनिटं वाट बघायची आहे। छान उकळी झालेली आहे, डाळ शिजलेली आहे। आपण काय करूया, गॅस बंद करूया आणि आता काढून घेऊया। छान ॲरोमा येतोय, मस्तपैकी छान असा सुगंध सुटलेला आहे। गरमागरम पालक डाळ आणि त्यावर साजूक तुपाची धार। गरमागरम पालक डाळ तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकतात किंवा मस्त वाफे भरलेला भात, त्याच्यावर मस्त पुन्हा साजूक तूप आणि तळलेली भरलेली मिरची। वाह, क्या बात आहे। तुम्ही हा नक्की बेत करणार आहात, त्यामुळे ही डाळ करून बघायची आहे, मला सांगायचं आहे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे।